सूचित करण्यात येते की आपण राहत असलेल्या निवासस्थानाच्या बाबतीचे आपले किंवा आपल्या कर्मचारी नातेवाईकांचे कागदपत्रे दिनांक 10/11/2021 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः वैयक्तिकरित्या सादर करावे। कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आपण राहत असलेल्या निवासस्थानाच्या बाबतीचे आपले किंवा आपल्या कर्मचारी नातेवाईकांचे कागदपत्रे दिनांक 10/11/2021 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः वैयक्तिकरित्या सादर करावे। कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम